आता पाहूयात पुढची मोठी बातमी, राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भातली. राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. आजपासून राज्यातली सिनेमागृह नाट्यगृह सुरू झालेली आहेत. 50% आसन क्षमतेनं सिनेमागृह नाट्यगृह सुरू करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र या सिनेमागृहांमध्ये बाहेरचे खाद्यपदार्थ घेऊन जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. सिनेमागृह मल्टीप्लेक्सेस सुरू करण्यात आलेली आहेत. याआधी मॉल सुरू करण्यात आलेले होते. आता नाट्यगृह आणि सिनेमागृह सुरू करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. यामुळे सिने जगताला, नाट्यसृष्टीला मोठा दिलासा मिळालेला आहे. दिवाळीच्या आधीच ही नाट्यगृह सुरू झाल्यामुळे लोकांना दिलासा मिळालाय. दिवाळी पहाटचे अनेक कार्यक्रम आता नागरिकांना या कार्यक्रमाचा आनंद घेता येणार आहे. आजपासून राज्यातली सर्व नाट्यगृह खुली होत आहेत. काही दिवसांपासून किंबहुना काही महिन्यांपासून ही नाट्यगृह बंद होती. लवकरात लवकर नाट्यगृह सुरू करावी अशी मागणी केली जात होती. मात्र दुर्दैवानं ही मागणी पूर्ण करण्यासाठी वेळ लागलेला होता. अनेक महिन्यांपासून ही नाट्यगृह बंद होती. मात्र रंगभूमी दिनानिमित्त किंबहुना रंगभूमी दिनाचं औचित्य साधत पुण्यात अनेक कलाकार एकत्र येत रंगमंचाचं पूजन करणार आहेत. पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये हे सगळे कलाकार एकत्र आलेले आहेत. थेट जातो आहोत पुण्याला. आपला प्रतिनिधी सचिन जाधव आपल्या सोबत जोडला जातोय. सचिन, मुळातच सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय, मात्र त्याचसोबत नाट्यसृष्टीतल्या कलाकारांना आणि बॅकस्टेज आर्टिस्टना फार मोठा दिलासा मिळालाय. शूटिंगला परवानगी दिली गेली होती, मात्र नाटक अद्याप सुरू झालं नव्हतं. दिवाळीच्या आधीच ही गुड न्यूज सरकारनं दिलेली आहे. आज पुण्यात कलाकार सगळे एकत्र येत आहेत. नेमकं ते पूजन करणार आहेत आणि कलाकारांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया काय आहेत, किती आनंदी झाल्यात ते? नक्कीच आपण पाहतोय की मार्चमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला, त्यानंतर खरं तर सार्वजनिक ठिकाणं ज्यामध्ये सिनेमागृह असतील, नाट्यगृह असतील, ती सर्व बंद करण्यात आली होती. आणि त्यानंतर आता खरं तर हळूहळू राज्य सरकारने अनेक अटी आणि शर्ती खरं तर शिथिल करत अनेक जे सुरू करण्यात आली, जी दुकानं सुरू करण्यात आली होती, इतर अनेक जी आहे ते सुरू करण्यात आल्यानंतर खरं तर सिनेमागृह आणि नाट्यगृह सुरू करावे या मागणीसाठी आंदोलन ही करण्यात आलं होतं. मी सध्या आहे पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये, ज्या ठिकाणी तुम्ही पाहताय की काही वेळामध्ये हे खुलं केलं जाणार आहे. त्याच अगोदर अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष आणि इतर सर्व कलाकार जे आहेत ते या ठिकाणी येऊन या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये पूजन करणार आहेत. काय खरं तर भावना, गेले 8 महिन्यांपासून हे सगळं बंद होतं आणि आत्ता सुरू होतंय. गेली 8 महिने पाहिलं अतिशय नैराश्य मराठी कलावंतांमध्ये निर्माण झालं होतं. पण आज या रंगभूमी दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाने अतिशय आनंदाची बातमी दिली आणि मराठी कलावंतांना कुठली फक्त मदतची गरज नसते तर एक परफॉर्मन्स करावं, स्टेजवर परफॉर्मन्स करावी फार इच्छा असते. आणि हे बालगंधर्व रंगमंदिर जे महाराष्ट्रातील तमाम कलावंतांची इच्छा असते की माझा एक तरी परफॉर्मन्स बालगंधर्वमध्ये व्हावा, ते आज ओपन होतोय. आम्हाला अतिशय आनंद होतोय. आज आम्ही सर्व मराठी कलावंत नाटकातील असतील, लोककलातील असतील, चित्रपटातील असतील, सर्व कलावंत इथे आज जमलेलो आहे. निश्चितच यामुळे नैराश्यामधून कलाकार आणि प्रेक्षक हे दोन्ही बाहेर पडतील आणि अतिशय शासनाने दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करून आम्ही हे जे नाट्यगृह ओपन झालेले आहे त्याचा आदर राखू, नाट्यगृहाचं पावित्र्य राखू आणि त्याबरोबर आरोग्याचीही काळजी घेऊ असं मी शासनाला सांगतो. 50% परवानगी देण्यात आलेली आहे. आता हे सर्व सुरू होत आहे. काय भावना आहेत खरं तर गेल्या 8 महिन्यांपासून हे सर्व बंद होत? नाही, नाट्यगृह ही कलाकारांचा ऑक्सिजन आहे. सरकारने रंगभूमीनिमित्त ऑक्सिजन दिलाय कलाकारांना आणि हे खूप चांगलं आहे. फक्त महानगरपालिकेला विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी प्राधान्याने ही जी बंद आहेत त्या ठिकाणी ती सॅनिटाईज व्यवस्थित करावी, त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्थित ही करावी आणि लवकरात लवकर सुरू होऊन कलाकारांना हा ऑक्सिजन लवकरात लवकर देण्यात यावा. काय भावना आहे? आता हे 8 महिने थिएटर बंद होतं कलाकारांना. आता खरं सरकारने एक गोळ रंगभूमी दिनानिमित्त एक गोड भेट दिली, दिवाळीची एक चांगली भेट दिलेली असं आम्ही म्हणतो. अगदी खरे सचिन, आपण पाहतो आहोत की कलाकारांनी एक चांगली भावना व्यक्त केलेली आहे. रंगभूमी दिनानिमित्त राज्य सरकारनं कलाकारांना एक भेट दिलेली आहे. मात्र आता जबाबदारी ही तुझी माझी सगळ्यांची आहे. कारण की आता आपल्याला जर नाटकांचा चित्रपटांचा आस्वाद घ्यायचा आहे
तर सुरक्षित अंतराच्या नियमांचं पालन करणं हे जास्त महत्वाचं आहे. अन्यथा जो इशारा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने दिलेला आहे त्यानुसार नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. सचिन तुर्तास, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतोय राज्यातली नाट्यगृह सुरू करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे, सिनेमागृह सुद्धा सुरू करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. याच संदर्भात नागपुरातनं आढावा घेतलेला आहे आमचा प्रतिनिधी उदय तिमांडे यांनी. लॉकडाऊनमुळे गेल्या 7 महिन्यापासून बंद असलेले चित्रपट थिएटर उद्यापासून उघडण्याचे आदेश जे आहेत ते राज्य सरकारने दिलेले आहे. मात्र हे उघडत असताना त्या थिएटरमध्ये कशा पद्धतीने सॅनिटाईज केला जाईल किंवा पिक्चर पाहायला येणाऱ्या नागरिकांसाठी काय काय सोयीसुविधा ज्या आहेत त्या दिल्या जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गेले 7 महिने टॉकीज बंद असल्यामुळे आज नागपूरच्या अनेक थिएटरमध्ये जे आहे ते साफसफाईला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि थिएटरबाहेर काय काय काळजी सिनेमा पाहायला येणाऱ्यांनी घ्यायला पाहिजे याबाबतीतले बोर्डसुद्धा लागलेले आहे. स्टाफनी कुठली काळजी घेतली पाहिजे याबाबतीत बोर्डसुद्धा लागलेला आहे. खरंतर लॉकडाऊनच्या काळात लोक घरी असताना जे आहे त्यांना ऑनलाईन सिनेमे पाहण्याचं जे आहे ते एक वेळ लागलं होतं. त्यामुळे आता टॉकीज सुरू होत असले तरी टॉकीजमध्ये पुन्हा एकदा जुन्या पद्धतीने गर्दी होईल का हे जेवढं पाहण्यासारखं ठरेल. मात्र या थिएटर उघडण्यामुळे कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांच्या संख्येमध्ये आलेली कमी तर वाढणार नाही ना, या गोष्टीकडे सुद्धा तेवढंच प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट साईसा उदय दिवांडे, जय महाराष्ट्र न्यूज,